चला तर पाहूया काळ्या वाटाण्याचं सांबार। पाव किलो काळे वाटाणे घेतले आहेत। काळे वाटाणे जरा हे कडक असतात इतर वाटाण्यांपेक्षा, त्यामुळे मी ते स्वच्छ धुवून 10 ते 12 तास पाण्यात भिजत ठेवलेले। आता ते आपल्याला कुकरला लावून घ्यायचे आहेत। मी त्यात पाणी ओतते। मीठ घालायचं आहे त्यात। छान मिक्स करायचं आहे। वाटाणे कुकरला लावलेले आहेत। 8 ते 9 शिट्ट्या द्यायच्या आहेत। एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे। अर्धा नारळ खोबरं घेतलेलं आहे आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी इथे। आलं घेतलेलं आहे, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 10-12 लसूण पाकळ्या आहेत। थोडीशी कोथिंबीर आहे। आपल्याला हे सर्व कमी तेलावर भाजून घ्यायचं आहे। सर्वात प्रथम आपण आलं आणि लसूण भाजून घेऊया। लसूण आलं भाजून झालेलं आहे। कांदा भाजून घेऊया। एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे वाटण्यासाठी। कांदा भाजून झालेला आहे। आता मी तो काढून घेते। चार ते 5 मिरी टाकायची आहे। 4 ते 5 लवंग टाकायचे आहेत। दालचिनीचे 2 तुकडे मी टाकते बारीक करून। खडा मसाला भाजून झालेला आहे, मस्तपैकी वास सुटलेला आहे। आता मी तो काढून घेते। मी कोथिंबीर थोडीशी तव्यावर फिरवून घेते जरा। थोड्या प्रमाणात भाजून घ्यायची अशी। त्यानंतर ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं त्याचं प्रमाण तुम्ही कसं पण ठेवू शकता। सारख्या प्रमाणात दोन्ही घेऊ शकता, अर्ध्या प्रमाणात घेऊ शकता। खोबरं भाजून झालेलं आहे, लगेच भाजून होतं ते। सर्वात शेवटी हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे। गॅस बंद केला तरी चालेल, ते लगेच भाजलं जातं। खोबरं भाजून झालेलं आहे, मस्तपैकी खमंग वास सुटलेला आहे। मी आता गॅस बंद करते। थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे। 2 चमचे गरम मसाला यात मी टाकलेला आहे आणि आता थोडं पाणी घालून वाटून घेऊया। वाटण तयार झालेलं आहे। वाटाणे मस्तपैकी कुकरला शिजून आलेले आहेत। आता आपण
त्याला छानपैकी फोडणी देऊया. आणि इथे मी 1 ते 1 ते 1.5 चमचा वाटाणे घेतलेले आहेत. ते आपल्याला थोडंसं जस्ट मिक्सरला फिरवायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, थोडी टेस्ट पण छान येणार आहे आणि ग्रेव्ही थोडी दाटसर होईल. असे मी वाटाणे मिक्सरला लावून घेतलेले आहेत. फोडणीसाठी मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 1 टोमॅटो कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट 1 चमचा. इथे एक पातेलं घेतलेलं आहे मी. आपल्याला आता 2 चमचे, ह्या चमच्याने 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. 1 चमचा राई, त्यानंतर आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. तेलात छान परतून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. कांदा लालसर झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया आणि तो छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मी यात आलं लसूण पेस्ट घालते. दोन चमचे मालवणी गरम मसाला, 1 चमचा जिरेपूड, 2 चमचे धनेपूड, छोटा चमचा आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता मी त्यात थोडी कोथिंबीर टाकणार आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता नंतर टाकल्याने त्याचा स्वाद छान असा उतरणार आहे सांबारमध्ये. आता आपण वाटाणे टाकूया. वाटाण्याबरोबर थोडं पाणी होतं शिजत ठेवलेलं, ते पण मी त्यात ॲड केलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला लावलेले वाटाणे घालूया. अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. मिक्सरचं भांडं स्वच्छ करून घेऊया. आता आपण हे वाटाणे 4 ते 5 मिनिटं छानपैकी ह्या फोडणीमध्ये मसाल्यांमध्ये छान शिजवून घ्यायचे आहेत.
4 ते 5 मिनिट झालेली आहेत. पाणी थोडं कमी झालेलं आहे. वाटाणे छान त्यात मुरलेले आहेत. आता आपण यात वाटण घालूया. कोकणामध्ये गोकुळाष्टमीला घरोघरी हे सांबार केलं जातं आणि आंबोळ्या, शेगलाची भाजी असा बेत असतो. आणि इतर लग्न कार्य समारंभ, इतर समारंभाला पण काळ्या वाटाण्याचं सांबार केलं जातं मालवण साईडला. थोडं पाणी ओतते यात. अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता आपण यात मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर गॅस. परत अर्धा ग्लास मी पाणी ओतलेलं आहे आणि आता आपण हे परत 4 ते 5 मिनिट छानपैकी शिजवून घेऊया. मस्त छान वास सुटलेला आहे. उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तरी पण आपण 4 ते 5 मिनिट छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. सर्व रस्सा वाटाण्यामध्ये एकजीव होणार आहे. दोन मिनिटं झालेली आहेत. आता 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करूया. झालेली 2 मिनिटं पण झालेली आहे. मस्तपैकी छान वाटाण्याचं सांबार तयार झालेलं आहे. वास पण एवढा छान सुटलेला आहे ना, की करून पाहायचं आहे तुम्ही. पण थोडीशी कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करते मी आता आणि सर्व करून घेते. कशी वाटली मग रेसिपी? नक्की करून पाहायची आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे. ती ऑलवर सेट करायची आहे. त्यामुळे माझ्या रेसिपी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.